किती सुंदर अशी मस्त आणि काय स्मेल येतोय वा वा. अशी मस्त आपली आहे आजची सोयाबीन बिर्याणी. चवीला एकदम बेस्ट. आणि कधी पण नॉनव्हेज खायची इच्छा झाली आणि झटपट अशी तयार होणारी एकदम चिकन बिर्याणीला मागे सारणारी अशी आहे आपली सोयाबीनची बिर्याणी. तर सोयाबीन बिर्याणी आज आपण बनवत आहोत फ्रेंड्स. इथं मी सोया चंक घेतलेले आहेत, काही मिरच्या घेतलेल्या आहेत कापून, एक बटाटा घेतलेला आहे मोठा चिरून, एक मोठा कांदा, लसूण, हे मी पूर्ण तयारी इथे करून घेतलेली आहे. नंतर मी इथे जे आपण सोया चंक घेतलेले आहेत त्याला असं मस्त आपण पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये टाकून थोडंसं भिजवून घेऊया. पाहू शकता तिथे मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी इथे जे आपले सोया चंक आहेत ते पूर्ण व्यवस्थित टाकून घेणार आहे. तर तुम्ही सेम अशा प्रकारेच ही बिर्याणी करून पहा, तुम्हाला नक्की खूप जास्त आवडेल. आणि तुम्ही ज्या पण वेळेस तुम्हाला असं वाटेल की थोडंसं काहीतरी खायला पाहिजे मस्त, तर झटपट सोयाबीन बिर्याणी बनवणार. प्रोटीन्सनी भरपूर, तुम्हाला माहीत आहे सोयाबीनमध्ये खूप सारे प्रोटीन्स असतात आणि मस्त अशी लागते. आता मी इथे थोडंसं गरम पाण्यामध्ये हे भिजू घातले आहे, व्यवस्थित त्यांनी पाणी सोक केलेलं आहे. मी ज्याप्रमाणे त्याच्यामधलं पूर्ण पाणी काढते आहे तशाप्रमाणे पूर्ण सोया चंकमधलं पाणी व्यवस्थित पिळून घ्यायचं. ओके. आणि हे व्यवस्थित भिजल्यानंतर सोया चंक व्यवस्थित पाण्यामध्ये भिजू द्यायचे आणि नंतर दोन्ही हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे व्यवस्थित त्यामधलं पाणी काढून घ्या. म्हणजे ज्यावेळेस आपण सोयाबीन बिर्याणी बनवतो त्यामध्ये मस्त असं जे फोडणीमध्ये ज्यावेळेस त्याला परतोत मस्त अशी टेस्ट येते त्याला. तर इथे मी सोयाबीन पूर्ण व्यवस्थित हे करून घेतलेले आहेत. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आपल्या खिचडीची किंवा सोयाबीन बिर्याणीची फोडणी टाकूया. इथे मी 3 पळ्या ऑइल टाकलेलं आहे. त्यामध्ये नंतर मी इथे जिरं टाकणार आहे. ऑइल चांगलं कडकडू द्यायचं. पाहू शकतात ऑइल व्यवस्थित छान इथे हे झालेलं आहे. आपले जे जिरे आहेत त्याला मस्त अशी फोडणी देऊया. जिरे व्यवस्थित ऑइलमध्ये इथं फ्राय झाले. नंतर मी इथे कांदा टाकला. त्यामध्ये कांद्यानंतर आम्ही ह्याच्यामध्ये मिरची टाकणार आणि नंतर जो आपला लसूण आहे, आपण ज्या लसूण पाकळ्या घेतल्या होत्या त्याला व्यवस्थित ठेचून टाकूया. तुमच्याकडे कढीपत्ता अवेलेबल असेल कढीपत्ता टाकू शकता. थोडासा आपल्याकडे अद्रकचा अर्धा इंच तुकडा पण तुम्ही ठेचून इथे टाकू शकतात. तर आपल्या आवडीप्रमाणे इथे काही ज्या फोडणीच्या वस्तू आहेत कमी जास्त होऊ शकतात. मस्त मी त्याला इथे फोडणीला इथे व्यवस्थित ते तळून घेणार आहे. नंतर ह्यामध्ये मी थोडासा इथे हिंग टाकणार आहे. चिमूटभर हिंग टाकलेला आहे आणि अर्धा चम्मच ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहे. हिंग व्यवस्थित तेलामध्ये मी हे करून घेतला. नंतर इथे अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. नंतर ही फोडणी व्यवस्थित मस्त अशी तळून घेऊया. तर सोयाबीन बिर्याणी तुम्ही फक्त एकदा करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आवडीप्रमाणे तुमच्या चवीप्रमाणे इथे मी मीठ टाकलेलं आहे. आणि तुम्ही ह्यामध्ये आवडीप्रमाणे बटाटा झालं, काही फ्लावर्स असतात, काही काही जणांना व्हेजिटेबल्स आवडतात, फ्लावर्स भाजी जसं की फ्लावर झालं आपला, ते पण तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकतात तुमच्या आवडीप्रमाणे. किंवा तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून प्रोटीन्सचं हे करायचं असेल तर तुम्ही ह्यामध्ये पनीरचे तुकडे पण टाकू शकतात. तर आपण जे सोयाबीन इथे व्यवस्थित सोक करून घेतलं होतं ते ह्या फोडणीमध्ये टाकूया आणि एक 2 ते 3 मिनिट मस्त ह्या फोडणीमध्ये त्याला परतून घेऊया. त्यामुळे ते थोडेसे तळले पण जातील आणि त्यामध्ये मस्त म्हणजे असं ते फोडणीचा स्वाद उतरेल. तर मी इथे 2 ते 3 मिनिट जे सोयाबीन आहे आपलं त्याला छान असं फ्राय करून घेत आहे. नंतर मी त्यामध्ये तांदूळ टाकणार आहे. इथं मी 1.5 वाटी तांदूळ टाकलेला आहे आणि तांदूळ आहे इथं हा साधावाला कोलम. आणि नंतर जे बटाटा चिरून घेतलं होतं ते बटाटा पण. नंतर हे सर्व मिश्रण 1 मिनिट व्यवस्थित असं तेलाच्या फोडणीमध्ये तळून घ्यायचं. परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये तुमच्या अंदाजाप्रमाणे किती पाणी टाकायचं. आता मी इथे माझ्याकडे जी छोटी वाटी आहे त्या वाटीसाठी एक छोटा ग्लास पाणी टाकते.
तसं तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाका. माझा 1 कप पाणी झालेलं आहे. नंतर मी थोडंसं अजून पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ बघायचं आणि कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या, जसं तुम्ही साधावाला तुमच्या घरामध्ये ज्यावेळेस भात बनवतात त्यावेळेस तुम्हाला अंदाज असतो की तुमच्या कुकरला किती शिट्ट्यानंतर व्यवस्थित छान तो भात शिजतो, तसा तुम्ही इथे त्यानुसार इथे शिट्ट्या काढून घेऊ शकतात. इथं माझा आता मस्त इथे फोडणी आणि बिर्याणी इथे रेडी आहे. नंतर मी इथे कुकरचं झाकण लावणार आणि माझ्या कुकरला मी मंद आचेवर 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता कुकरमधली पूर्ण हवा गेलेली आहे आणि इथे मस्तपैकी चमचमीत अशी आपली सोयाबीनची बिर्याणी रेडी आहे. त्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित मस्त त्याला हलवून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता भात किती सुट्टा आणि मस्त झालेला आहे. झटपट अशी रेडी होणारी, इमर्जन्सीला आणि भरपूर पोट भरून खाणारी आणि त्याच्यामध्ये प्रोटीन्सनी पण भरपूर, त्यामध्ये सोयाबीन आहे, प्रोटीन्स आहेत, कार्बोहायड्रेट आहेत, भात आहे आपला, बटाटा आहे. मस्त अशी छान चमचमीत आपली सोयाबीनची बिर्याणी इथे रेडी झालेली आहे. फ्रेंड्स, एकदा जरूर करून पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा आणि कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असा छान चमचमीत रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स. अशा प्रकारे आपली झालेली आहे मस्त सोयाबीन बिर्याणी. त्याच्यासोबत कांदा, लिंबू आणि बिर्याणी एकच नंबर.